सर्वप्रथम मी लाईव्ह मराठी चॅनलला त्यांच्या वर्धापन दिनानिमित्त माझ्याकडून मी शुभेच्छा देते आणि आपल्या महिला बाल कल्याण विभागाच्या अनुषंगाने आम्ही बरेच योजना 3 ते 4 वर्षापासून आम्ही राबवत आहोत। ते म्हणजे आम्ही महिलांना सक्षम करण्यासाठी आम्ही वैयक्तिक लाभ त्यांना देत आहोत। शिलाई मशीन म्हणा किंवा पिठाची गिरण, मुलींना सायकल आम्ही देतो, मुलींना प्रशिक्षण आम्ही देतो आणि त्याचबरोबर कर्तृत्ववान मुलींना आम्ही एक नवीन योजना तारांगण पुरस्कार असं आम्ही गेल्या 2 वर्षापासून आम्ही सुरू केलेला आहोत आणि त्याचबरोबर 2020 आणि 21 सॅममुक्त कोल्हापूर आम्ही हे एक नवीन उपक्रम आम्ही राबवणार आहोत, जेणेकरून कुपोषण मुक्त कोल्हापूर आम्ही नक्कीच ह्या 2021 मध्ये होईल अशी मी अपेक्षा व्यक्त करते। आणि जाता जाता एवढं सांगू इच्छिते की लाईव्ह मराठी चॅनलला गेल्या 3 ते 4 वर्षापासून त्यांनी एक वैचारिक चळवळ ह्या आपल्या जिल्ह्यात त्यांनी एक नवीन ओळख निर्माण करून दिल्याबद्दल मी त्यांचं मनापासून मी अभिनंदन करते आणि सर्व लाईव्ह मराठी चॅनलच्या प्रेक्षकांना नवीन वर्षाच्या मी हार्दिक शुभेच्छा देते।